14वा गोवा मराठी चित्रपट महोत्सव आणि अवघी चित्रपटसृष्टी गोव्यात दाखल झालेली आहे. तू मी आणि अमायरा हा एक नवीन चित्रपट आपल्या भेटीला येतो आहे आणि त्याचं प्रीमियर इथे होतं आहे. त्यासाठी बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत राजेश्वरी सचदेव. मॅम, तुमचं खूप खूप स्वागत. ह्याबद्दल आय एम व्हेरी एक्सायटेड आणि खूप सुंदर फिल्म आहे, खूप इमोशनल फिल्म आहे आणि आय विश अँड होप एव्हरीबडी विल कम अँड वॉच द फिल्म इन द इव्हनिंग. मॅम, गोवा हे नेहमीच पर्यटन ठिकाण राहिलं आहे, पण आता चित्रपटाच्या निमित्तानं सुद्धा हे एक चित्रपट निर्मात्यांसाठी, दिग्दर्शकांसाठी आणि कलाकारांसाठी सुद्धा एक वेगळं डेस्टिनेशन कल्चर, इथले बीचेस आणि इथली खाद्य संस्कृती याच्याकडे. मैं ज़्यादा अच्छी तरह से जवाब हिंदी में दे पाऊँगी, दे दूँ? देखिए, ऐसा है कि गोवा जब पहले हम आते थे तो कहते गोवा पहुँचो और अपने आप एक आराम अनुभव होता है. सुशागा. हाँ तो एक आराम अनुभव. मैं मतलब काम पर भी आती थी, मुझे लगता है कि अच्छा आज ना थोड़ा जल्दी ख़त्म करते हैं ताकि हम थोड़ा आराम कर लें. तो दिस इज़ सो कंड्यूसिव टू आर्ट, इत्मीनान जिसे हम कहते हैं. तो अगर गोवा में आकर के आप सिनेमा फेस्टिवल करते हैं जहाँ आप आराम से अपने एक आर्ट को, लोगों की क्रिएशंस को एंजॉय करते हैं, ये अपने आप में बहुत परफेक्ट सेटिंग हो जाती है कि देयर इज़ माहौल, मौसम हमेशा खूबसूरत है, आप हर जगह देखें हरियाली है. तो एक कलाकार वाली जो बात होती है ना कि आपको ऐसी एक सेटिंग चाहिए जहाँ आप बैठें और इत्मीनान से ये फिल्में देखें. तो फिल्म फेस्टिवल गोवा में होना ये अपने आप में बहुत सही जगह है क्योंकि यहाँ पर नदियाँ हैं, यहाँ पर आपको एक नदी है, एक बीचेस हैं और आपको ग्रीनरी मिल रही है एंड एक जगह सब इकट्ठा हो रहे हैं इत्मीनान से अपनी फिल्में देखने के लिए, दूसरों की फिल्में देखने के लिए. ये बहुत परफेक्ट सेटिंग है. सो आई थिंक दिस इज़ अ परफेक्ट प्लेस फॉर इट. इससे अच्छी जगह हो नहीं सकती. इसीलिए शायद इंटरनेशनल फिल्म फेस्टिवल के लिए ये एक फिक्स्ड जगह है ये, और बहुत सही प्रबंध है ये जो किया हुआ है. मैम, मैं फिर एक बार आपकी फ़िल्म और आपके किरदार पर आना चाहूँगा कि ये फ़िल्म क्यों देखनी चाहिए प्रेक्षकों ने, और आपके किरदार के बारे में आप क्या कहना चाहेंगे? तू मी आणि अमायरा एक रिलेशनशिप फिल्म आहे. ह्याच्यात आपण हे म्हणतो ना की कोणत्याही नात्यात एक मैत्री असायला पाहिजे. दे हॅज टू बी फ्रेंडशिप. आणि फ्रेंडशिप म्हणजे का, आपण कम्युनिकेट करू शकतो एकमेकाशी. आणि त्या बेसिक फिल्मचा जो फाउंडेशन आहे तो हाच आहे. अँड इट्स अ ब्युटिफुल स्टोरी. सगळे बघणारच आहोत, फिल्म पाहायला येणारच आहोत. आता मी बोलून काय, म्हणजे एवढंच सांगेन की यू कॅन कम विथ द फॅमिली, वॉच इट. इट टॉक्स ऑफ टुडेज रिलेशनशिप्स वेअर यू माइट बी टुगेदर, यू माइट नॉट बी टुगेदर, but whatever the situation, you have to believe in the friendship and the love between relationships, whether they exist the way they were supposed to exist in the past, आणि whatever it is, we can go forward in friendship. म्हणजे हा निश्चितच एक फॅमिली फिल्म असणार आहे. आपण सहकुटुंब हा चित्रपट बघू शकू. मॅम, तुमच्या चित्रपटाचं इथे स्क्रीनिंग आहे. 14वा गोवा मराठी चित्रपट महोत्सव आहे. तुमच्या चित्रपटाच्या स्क्रीनिंगसाठी आणि तुमच्या भविष्यातील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. देव बरे करू. Thank you so much.